नमस्कार मंडळी, मी सागर बागवे आणि आम्ही कोकणकर या यूट्यूब चॅनलवर तुमचं परत एकदा मनपूर्वक स्वागत आहे। तर मंडळी, खूप दिवस झाले आम्ही काही व्हिडिओ घेऊन येऊ नाही, पण आज मी परत एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन येलोय आणि या नवीन व्हिडिओत पण तुमचं परत एकदा स्वागत आहे। तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा राहा ह्या तुमका थंबनेल बघून कळलाच असलेला आणि गेल्या वेळी तुम्ही बघितलास नागो आम्ही रंगवला ते व्हिडिओ सगळ्यांका आवडलो। तो म्हटला ह्या टायमाक कृष्ण रंगवतलंय, तर ह्यो पण व्हिडिओ सगळ्यांका दाखवायचो। तर गेल्या वर्षी मी कृष्ण केलेला आहे तयार, पण तो या वर्षी कामात असल्यामुळे मला काय वेळ मिळालो नाही, तर सागरदान तयार केलं ना। तर आता मी थेट चालले सागरदाकडे आणि आता कृष्ण रंगवणार आम्ही। तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडलो तर लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा। चला तर आता व्हिडिओ सुरुवात करूया। तर मंडळी, सागरदाच्याकडे मी आता येलोयच आणि आता मी आधी कृष्ण दाखवते त्याने कसं केलं ना तो, आणि त्यानंतर आम्ही रंगून घेतो कृष्ण। तर आधी कृष्ण बघूया। तर हे बघा, सागरदान केलेलं कृष्ण आता एकदम सुंदर वाटतं आणि रंगवलं त्याच्याहून अजून सुंदर वाटतं तो। तर आता आम्ही रंग सुरुवात करतो। तर हे बघा, आधी प्रायमर मारून घेऊया आणि याच्यात जरासं नीळ टाकून शेड तयार करून मारून घेऊया, म्हणजे नंतर जो कलर मारता लाव तो चांगलं उठणार, कारण आधी मारलाच डायरेक्ट तर कलर ओढून घेतली माती, साठी तो मारूया। आणि बाबा सागरदा आपण आता बसलो तयारीतच, तर आता व्हिडिओ सुरुवात करूया। तर मंडळी बघा, शेड मारून झालेली आहे, नुसत्या शेडनेच आपलं कृष्ण कसं रंगाने लो बघा, सुंदर वाटतं। आता आपण एका मध्ये उटी मारूया, उटी म्हणजे डार्क कलर करायचो मी, आणि नंतर मग हे जे सांधे होत हाताचे सांधे आणि असे ह्या ठिकाणी त्या ठिकाणी ती उटी मारून घ्यायची आधी, नंतर परत बॉडी कलर मारायचं ते का, त्यानंतर बाकीचा कलर। चला तर आधी तो कलर उटी मारून घेतोय आणि त्यानंतर तुमका दाखवतोय। म्हणजे बघा, कृष्ण पूर्ण रंगून झालेला आणि आता डोळे उघडता। तर मित्रांनो, आता आपलं कृष्ण रंगून झालेलो आहे, तुमका दाखवतोय आता कृष्ण कसं रंग लावतो। मग अशी बघितलाच, पण आता डोळे बे उघडला आणि नाम पण त्याला काढला।
तर बघा आता मित्रांनो तुमका कृष्ण रंगावला कसं वाटलं हो कमेंटद्वारे नक्की सांगा आणि लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आमचे व्हिडिओ शेअर करा. चला तर आता आपण परत पुढच्या व्हिडिओत भेटायात.